मोगाच्या भावा बहिणीनो, एक चेडू असलेले दिसोक बरे असलेले पण त्यांच्या माय पायकडे पैसो नसलेलो, खूप हुशार असलेले एक चेडो असलेलो, तो अभ्यासात थोडो ढ असलेलो, त्याची 12वी झालेली आणि त्या चेड्याची माय ओली मच्छी विकत असलेली आणि पैसे दररोज त्यांच्या घरात येत असलेले 100 रुपये 200 रुपये असे करून त्या चेड्याक त्या चेडवाची परिस्थिती पळोवन दया येयली। त्या चेड्यान त्या चेडवाक सांगले, हांव तुका तुझे ग्रॅज्युएशन पूर्ण करता, म्हणजे ते कॉमर्समध्ये पुरे ग्रॅज्युएशन करता। त्यांनी वचन दिले, हांव करता, तुका दिता, पण कितें काजार तेज्या त्या चेड्याक त्या चेडवा वांगडा काजार करचे आसले, पण ते सांगूंक ना तेणें। आणि त्या चेडवाचे कितें जालें, त्या चेडवाचे ग्रॅज्युएशन जाली कशामधून, कॉमर्समधून, आणि तेची प्लेसमेंट झाली। त्या चेडवाक 1 लाखाचो पॅकेज मिळाली। 1 लाखाचो पॅकेज मिळाल्यावर ह्यो चेडो म्हटलो, म्हाका तुज्यावर काजार करूचे। हे ना, तू कितके 12वी पास आणि हांव कितें, म्हाका कंपनीत एक हे आसा, मॅनेजराचो पोस्ट मेळिल्लो आसा, ना काजार करना। असल्या चेडवांक कितें करूचे, काजराच्या अगोदर प्रेग्नेंट करूचे, मागीर फादर आलेच्या मुलाकडे वचायचे, पाया पडायचे आलेच्या मुलाकडे, हांवें चुकी केला, माझी चुकी झाली आणि तू देव आसा अशें। फादर आलेच्या 7,500 रुपये घेतलो आणि तुमचे काजार लायतलो, पण फादर आलेच्या मुलाक माहीत आहे हे फोर्सफुल मॅरेज आसा, फुडें वचोन तुटतले। आणि उदाहरण एक्झाम्पल, त्या चेडवाक समजा जॉब लागलो, खंय कुठल्या व्हडल्या कंपनी 1 लाखाचो लागलो, चेडू आपल्याकडे घ्यायचे, जे भुरगे आपल्याकडे घ्यायचे आणि वच बोंबलत म्हणायचे आणि दुसरी बायल करायची। पण एक तुमकां सांगता अशी आणि दुसरी गोष्ट सांगता, हे चेडू का ना हेका लागले, खंय कामाक लागले, कंपनीत लागले, पण ह्यो चेडो ना शेअर मार्केटमध्ये चांगलो असलेलो। काय एकदा त्या कंपनीचे जे ओनर असलेली चेडूच असलेले, त्याच्याबरोबर त्याचे कितीतरी सगळ्यांचे कळाले, गावात सगळ्यांचे कळाले, पुऱ्या इंडियात कळाले की ह्यो चेडू का शेअर मार्केटमध्ये बरो आसा। काय त्या कंपनीच्या जे ओनर असलेली चेडू ताका कळाले की अशा आसा, ह्यो चेडो आसा, हेच्याकडे येयले आणि म्हटले, तू 100 करोड लायता कितें, ताका म्हटलं हांव सांगता ते 100 करोड लाय। आणि ते चेडू पहिले गेले 100 करोड असे खूप हारलेले, आणि त्या चेड्यान सांगितलं 100 करोडचे 150 करोड रुपये ताका मिळाले। आणि ते चेडू का त्याच कंपनीचे ओनर वांगडा ते ओनर असलेले ते ह्या चेड्या वांगडा काजार झाले आणि त्याच कंपनीमध्ये, म्हणजे पळयात कशी असतात ती गेम, कळले। आणि त्याचे पहिले चेडू असलेले त्याच कंपनीत काम असा मॅनेजर म्हणून, आणि ह्यो आता मालक झालो, कंपनीचे ओनर चेडू असलेले त्याच्या वांगडा काजार झालो, कशा असता पळयात, अशा असता। म्हणून चेड्या वांगडा खूप फादर आले म्हणून खोटे नियम, खोटे कॅनॉन लॉ, फादर आले म्हणून खोटो, फादर आले म्हणून खोटो असा आणि कॅनॉन लॉ खोटे असा।